Hello, I'm Dr. Rupali Dharwadkar. I'm a practicing obstetrician and gynecologist in Andheri and Belparli East since the last almost 15 years. आज आपण बघतोय सध्या सगळीकडे कोरोनाचं वादळ पसरलेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला वी हॅव टू ट्राय टू ब्रेक इट अंडर कंट्रोल इन आर ओन पॉसिबल वेज. ॲज अ डॉक्टर आय ट्राय टू हेल्प यू आउट इन वॉट एवर लिटल वे आय कॅन. सो स्टार्टिंग आय वूड लाईक टू टॉक अबाउट प्रेग्नंट लेडीज. फर्स्ट 3 months सगळ्यात जास्ती प्रेग्नंट लेडीना नॉशिया वॉमिटिंग ह्याचा त्रास होत असतो. तर ह्याबाबत तुम्ही तुमच्या डॉक्टरांना कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडून गोळ्या घेऊन त्याच्यासाठी तुम्हाला डॉक्टरांकडे जाऊन भेटण्याची काही गरज नाही आहे. फोनवरती तुम्हाला हे कन्सल्टेशन होऊ शकतं. इन्व्हेस्टिगेशन्स जे फर्स्ट 3 months दिलेले असतील डॉक्टरांनी करायला, ते तुम्ही जाऊन डॉक्टरांकडे व्हॉट्सॲप करा किंवा ईमेल करा. मात्र फक्त फर्स्ट 3 months जर तुम्हाला एक्सेसिव्ह वॉमिटिंग होत असेल, चक्कर येऊन पडत असाल किंवा डोकं दुखत असेल, फीवर, कॉफ, कोल्ड ह्या प्रकारे काही झालं, तर मात्र तुम्ही तुमच्या डॉक्टरांना नक्की जाऊन भेटा. पुढच्या प्रेग्नन्सीमध्ये म्हणजे नेक्स्ट फ्रॉम युअर 3 months to 9 months तुमचा ड्युरेशन असेल प्रेग्नन्सीचा, अँड इफ यू आर नॉट इन युअर एनी हाय रिस्क ग्रुप इन युअर प्रेग्नन्सी, दॅन प्लीज सी टू इट दॅट यू विल कन्सल्ट युअर डॉक्टर ओनली अँड ओनली इफ यू आर हॅविंग सिव्हिअर लोअर ॲबडॉमिनल पेन. ओटी पोटात जर फार दुखायला लागलं असेल, बाळ मूव्हमेंट करत नसेल किंवा कमी मूव्हमेंट करत असेल, किंवा तुम्ही डायबिटीज, ब्लड प्रेशरचे पेशंट आहात, किंवा अजून कोणती कोमॉर्बिडिटी तुम्हाला असेल, इफ अँड ओनली इफ यू हॅव दीज कंडिशन्स, देन प्लीज गो अँड चेक आउट विथ युअर डॉक्टर. काही इन्फर्टिलिटी पेशंट्स असतील आणि त्यांचे ट्रीटमेंट स्टार्ट होणार आहेत किंवा दे आर ईगर टू टेक द ट्रीटमेंट फॉर द सेम, बट आय वूड ॲडवाईज यू की हा लॉकडाऊन जोपर्यंत सेटल होत नाही तोपर्यंत तुम्ही काइंडली डोंट डू एनी इन्व्हेस्टिगेशन मोडॅलिटीज, काही करू नका, फक्त डॉक्टरांकडून फोनवरती उपदेश घ्या आणि ह्या कारणासाठी घराच्या बाहेर पडू नका. फॉर एनी गायनॅक रिलेटेड प्रॉब्लेम्स, हेवी ब्लीडिंग म्हणा किंवा पोटदुखी पिरियड्सच्या वेळेला, या सर्व गोष्टी व्हॉट्सॲपद्वारे डॉक्टरांना तुम्ही कळवू शकता अँड वी कॅन हेल्प यू आउट ऑन द फोन ॲज मच एज पॉसिबल. मात्र जर ब्लीडिंग एक्सेसिव्ह होत असेल, खूप पोटदुखी होत असेल, तर वेन यू कॉल अस वी विल टेक द डिसिजन्स, किंवा तुमचे गायनेकोलॉजिस्ट तुमच्यासाठी डिसिजन घेऊन तुम्हाला इमर्जन्सी फॅसिलिटीजमध्ये बघतील, नक्की बघतील. आणि जेव्हा पण तुम्ही बाहेर जाणार डॉक्टरांना भेटायला, तेव्हा प्लीज सी टू इट दॅट यू कॅरी युअर मास्क अँड युअर सॅनिटायझर, कवर युअर हेड विथ अ स्काफ इज पॉसिबल, आणि डॉक्टरांना भेटून आल्यानंतर लगेच आंघोळ करून ते कपडे वॉशमध्ये घालून देन ओनली यू शुड कम आउट ऑफ द इन द रूम अँड मिक्स विथ अदर पीपल. ॲट लास्ट बट नॉट द लीस्ट, दीज बॅड डेज आर नॉट हिअर टू लास्ट, त्यामुळे काळजी करू नका, स्टे काम, डू ॲज मच मेडिटेशन ॲज पॉसिबल, बी हॅपी अँड ऑल द बेस्ट. स्टे होम, स्टे सेफ. जान है तो जहान है. नमस्कार.